अरे चांदिवलीमधून येत असताना नितेशजी मला हे कळत नव्हतं आजूबाजूचा परिसर बघून काय नेमकं आमची मुंबई आहे की ह्याला पाकिस्तान बनवून टाकलेलं आहे. कारण का एवढे गोल टोपी दाढीवाले दिसायला लागले जे कधीच आमच्या मुंबईमध्ये दिसायचे नाही. पण त्याचसाठी ही निवडणूक महत्वाची आहे बांधवांनो. विकास हे तर आमच्या ज्योतिताई करतील त्याची चिंता करू नका. पण एक मुंबईकर म्हणून एक हिंदू म्हणून तुम्ही अगर ह्या मुंबईमध्ये सुरक्षितच राहू शकला नाही तर मग त्या रस्ते पाण्या वीजचं काय करायचं हा विचार तुम्ही आजच्या ह्या निवडणुकीच्या निमित्ताने करायला पाहिजे. आजचा आपल्या आजूबाजूचा परिसर बघा कुठल्या पद्धतीने जिहाद्यांच्या आणि हिरवे सापांची संख्या वाढत चाललेली आहे. ज्याचा उल्लेख आमच्या नितेश सिंहजींनी केला की इथे मराठीचा मुद्दा काढला जातो. हे दोन्ही ठाकरे मराठीचा मुद्दा काढतात. मला आश्चर्य वाटतं की आम्ही मराठी हे का हिंदू नाही आहेत का? आम्ही काय पाकिस्तान आणि इस्लामाबाद वरून आलायत का? आम्ही पण तर हिंदू आहे. आणि म्हणून हिंदू म्हणून तुम्हाला कुठलाही मराठीची सक्ती करायची असेल मराठी भाषेची सक्ती करायची असेल तर तुम्हाला फक्त आमचे हिंदूच मारायसाठी का भेटतात त्याचा उल्लेख नितेशजींनी केला. तुम्हाला कुठल्या तरी गरीब पाणीपुरी विकणारा आमचा उत्तर भारतीय भाऊ मिळतो कोणाला तरी कानफडीत मारायची आणि मराठी बोलके दिका असं दाखवायचं. आणि तुमच्या घरात अगर तुम्ही एका बापाचे आहात ना ते जाऊन उभे